अनंत टी. आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा. आकाश दुर्बिणीतून काय सांगतो, शनीची वलय दिसतात, गुरुचे 4 चंद्र दिसतात. आणि एका रात्रीत जेव्हा आकाश बघतो ना, एकदा 2 बाजूला चंद्र असतात, 2 दुसऱ्या बाजूला 2 गुरुच्या, कधी एका बाजूला 3, कधी एक एका बाजूला मस्त दिसतात. 95 चंद्रापैकी 4 चंद्र दुर्बिणीतून गुरुचे दिसतात. शनीला किती चंद्र आहेत? 146 चंद्र आहेत आणि वलय आहेत शनीला. युरेनस 28 चंद्र आहेत. नेपच्यूनला 16 चंद्र आहेत. हे रहस्य आहे, वैज्ञानिकांनी शोधून काढलेला रहस्य. आता ते वैज्ञानिक सत्य आहे, रहस्य राहिलेलं नाही. चला आता आपण आपल्या चंद्रावर जाऊया. हा चंद्र तुम्ही बघता, पहिलं चंद्रावर पाऊल कुणी टाकलं सांगता येईल कोणाला? जरा हात वर करा, मी बक्षीस देणार आहे. बघूया कुणी टाकलं चंद्रावर पाऊल, सांगा जोरात. नील आर्मस्ट्रॉंग, शाबास, अभिनंदन तुमचं, बक्षीस घेऊन जा नंतर. चंद्रावर दुसरं पाऊल कुणी टाकलं? नाव सांगा पटकन. नाव माहिती आहेत का? अरे वा, कोण आहे सांगा जोरात. हा, जरा मोठ्याने आवाजात सांगा. मला सगळ्या इकडे या, सगळ्यांना ऐकू दे. सगळ्यांना काय सांगितलं? कुणी नाही, मला ऐकायला येत नाही. चंद्रावर दुसरं पाऊल नील आर्मस्ट्रॉंगनीच टाकलं, त्याला 2 पाय होते. ऑल्ड्रिन, मी विचारलं तर बसा खाली, चंद्रावर दुसरा माणूस कोण उतरला? तर नाव ऑल्ड्रिन बरोबर असतं. मी विचारलं चंद्रावर दुसरं पाऊल कोणाचं पडलं? नील आर्मस्ट्रॉंगच पडलं. तो काय लंगडी घालून उभा नव्हता. हे ऑल्ड्रिन, तू आता पाऊल टाक. आहे की नाही गंमत? हे विशेष आहे, गंमत आहे. मला वाटतं प्रश्न विचारायला पाहिजे. बरं तुम्ही सांगा, भारत देश स्वतंत्र राहिल्यानंतर भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? नाव सांगायचं पटकन. यस, इकडून महिलांकडून. पहिले पंतप्रधान भारताचे कोण होते? यस सांगा. जवाहरलाल नेहरू सांगतायत. हा, हरकत नाही, जवाहरलाल नेहरू. इंदिरा गांधींच्या मृत्यूपूर्वी भारताचे पंतप्रधान कोण होते? नाव आठवत आहे का तुम्हाला? नाव तरी. यस, कोण? लालबहादूर शास्त्री. इंदिरा गांधीच होती की नाही पंतप्रधान तिच्या मृत्यूपूर्वी? काय लालबहादूर शास्त्री? बघा, लाईफ मध्ये सक्सेसफुल व्हायचं असेल ना, नीट ऐका. म्हणून देवाने 2 कान दिलेत, 1 कान नाही दिलेत, 2 डोळे समोर दिलेत. का? देवाने नाही म्हणत, निसर्गाने. समोरचं बघा, मागचं बघू नका. आता कान 2 बाजूला दिलेत, सगळं ऐका. डोळे बंद करता येतात वाईट दृश्य दिसलं तर, पण कान बंद करता येत नाही. सगळं ऐका. अहो साधं, मी काल परवा शाळेत लेक्चर होतं, त्यानं विचारलं नारायणच्या आईला 2 मुलगे आहेत, एका मुलाचं नाव राम आहे समजा, तर दुसऱ्या मुलाचं नाव काय असेल? तर एका मुलीनं उत्तर दिलं राम आहे ना, मग लक्ष्मण असेल. पुन्हा प्रश्न केला, नारायणच्या आईला 2 मुलगे होते, मग तो मुलगा म्हणाला नारायण. हा, ऐकून घेत नाही. खरं म्हणजे रात्रभर रहस्य सांगावी लागतील. आज आपण आता चंद्रावर जाऊया 5 मिनिटं. आता पृथ्वीवर गुरुत्वाकर्षण आहे. हा, इथे काही वस्तू टाकली तर खाली पडते. चंद्रावर गेलो तर गुरुत्वाकर्षण 1/6 आहे. इथे 60 किलो वजन असेल ना माणसाचं, 60 किलो, चंद्रावर गेलं तर 10 किलो भरेल, फक्त 10 किलो. वजन कमी करायचं असेल ना तर डायटिंग करायला नको, चंद्रावर जायचं. अहो पण चंद्रावर जाल तुम्ही, वजन ते कमी करा, परत पृथ्वीवर आल्यानंतर होतं तसंच वजन राहणार आहे, उलट वाढेल. का? तर तिकडे वेगळं आहे आणखी. तिकडे महत्वाची गोष्ट म्हणजे गुरुत्वाकर्षण 1/6 आहे आणि वातावरण नाहीये. प्रत्येकाला बरोबर ऑक्सिजन घेऊन जावं लागेल, प्राणवायू. नंतर चंद्रावर आकाश काळं दिसतं, दिवसा सुद्धा रात्री सुद्धा. आपल्याकडे बघा
दिवसा आकाश निळं दिसतं, कारण सूर्यापासून किरण येतात ते वातावरणात आपल्यापर्यंत पोहोचताना निळा रंग तेवढा पोचतो, म्हणून आकाश निळं दिसतं. प्राथमिक प्रश्न आहे. पण चंद्रावरून दिवसात सूर्य पण दिसेल, पृथ्वी पण दिसेल आणि तारे पण दिसतील, कारण वातावरणामध्ये. आणि असा इथे प्रकाश पडतोय बाहेरचा तसा चंद्रावर पडणार नाही, कारण वातावरणात नाही. हे वातावरणामुळे प्रकाश आत येतो. आणि चंद्रावरून पृथ्वी चौपट मोठी दिसेल, कारण पृथ्वी चंद्राच्या चौपट 4 पटीनं मोठी आहे. आणि चंद्रावरून तारका तेजस्वी दिसेल, कारण वातावरण नाही. इथून आकाश दर्शन करण्यापेक्षा चंद्रावरून आकाश दर्शन. पण प्रत्येकाने हेल्मेट घालायला पाहिजे. आता बरं आहे आपण बाहेर पडलो तर डोक्यावर दगड पडत नाही इथे, पण चंद्रावर चालायला लागलो ना, वरून दगड कधी येईल सांगता येत नाही. का तर पृथ्वी होती वातावरण आहे, आणि बरेचसे दगड आकाशातून येतात, हजारो टन रोज पडतात, पण वरच्यावर जळून जातात. का? वेन दे एंटर इन द ॲटमॉस्फिअर दे गेट बर्न. जळून जातात. आपल्याला बघा तारा तुटताना दिसतो, प्रकाशित रेषा दिसते. तर तसं चंद्रावर वातावरण नाही, दगड येऊन आदळतो, म्हणून बरीचशी विवरं चंद्रावरती असतात, खड्डे. ते वरून दगड पडल्यामुळे सुद्धा झालेले आहेत काही, आणि ज्वालामुखीमुळे झालेले आहेत. पृथ्वीवर जी अमावास्या असते ना, ती चंद्रावर पौर्णिमा असते. तिकडचं पंचांग वेगळं आहे, इकडेची अमावास्या, तिकडे गेलं तर पौर्णिमा. पृथ्वीवरून चंद्रग्रहण दिसलं तर सूर्यावरून ते सूर्यग्रहण दिसतं. हाय की नाही गंमत? ते विशेष आहे. पृथ्वीवरून सूर्यग्रहण जे असतं ना, ते चंद्रावरून पृथ्वी ग्रहण दिसेल, पृथ्वीला ग्रहण लागताना दिसेल. तर पृथ्वी 23.5 अंशांनी कललेली आहे, म्हणून ऋतू होतात. चंद्र 1.5 अंशांनी फक्त कललेला आहे, 1.5 अंशांनी. चंद्रावर दिवस आहे तो आपल्या 14 दिवसांचा आहे, म्हणून चांद्रयान गेलं. तुम्हाला माहिती आहे 14 वर्ष त्यांनी काम केलं, 14 दिवस. नंतर सौर ऊर्जेवरती ते चालत होतं. सौर ऊर्जा संपल्यानंतर ते बंद झालं. तेव्हा आपले 14 दिवस, ते चंद्रावरचा 1 दिवस, आणि रात्र आपली 14 दिवसांची, तिकडे 14 दिवसांची रात्र. तेव्हा अशी आहे, इथून चेंडू टाकला, समजा एखादा चेंडू मी वर टाकला, काय होणार? खाली पडतंय, खाली पडणार. पण हा चेंडू मी एका सेकंदाला 11.2 किलोमीटर ह्या वेगानं टाकला तर वरती जाणार, खाली पडणार नाही. त्याला एस्केप व्हेलॉसिटी म्हणतात, मुक्तिवेग. तुम्हाला माहिती आहे चंद्रावर तो मुक्तिवेग आहे ना, तो 2.5 किलोमीटर पर सेकंड आहे. 2.5 किलोमीटर म्हणजे तिकडे क्रिकेट खेळता येणार नाही वरती, कारण बॅट्समॅनने बॉल मारला तो बॉल इतका उंच जाईल की मध्ये बराच कालावधी जाईल कॅच घ्यायचा असेल तर. हे मुलांना जेव्हा हे चंद्रावरचं, मी खरं सांगतो, मी 1 तास चंद्रावर निघून जातो मुलांना, मुलं चकित होतात. बरेच लोकांना विचारलं कोण कोण येणार चंद्रावर, सगळे हात वर करतात. एका मुलीनं हात वर केला नाही. मला आश्चर्य वाटलं की ती एकच मुलगी असं काय विचार करते की येणार नाही म्हणते. मी विचारलं का ग तू येणार नाही? नाही म्हणे, मला आईनं सांगितलंय कोणी बोलावलं तरी जायचं नाही कुठेही, सरळ घरी यायचं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.